जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर भावांनो, आता आपण थोडंसं मटेरियल देण्यास थोडंसं चेंज केलेलं आहे भावांनो. तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास थोडं हार्ड जाईल, म्हणजे एवढं पण नाही जाणार आहे. तुम्हाला फक्त आपल्या लिंकवर क्लिक करायचं आहे भावांनो. सगळ्यात वरची जी लिंक आपली येईल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. जो आपला पोस्ट राहणार आहे त्याच्यावर जाऊन भावांनो तुम्हाला आपल्याला सिंपली तिथून जो आपली आधी देत होतो तसाच येऊन जाईल. फक्त तुम्हाला 2-3 स्टेप जास्त फॉलो करावे लागणार आहेत. ते तुम्हाला मी आज संध्याकाळी व्हिडिओ बनवून सांगूनच देईल की कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे. तर आजचे तुम्ही मटेरियल डाउनलोड करा भावांनो. खूप खास व्हिडिओ झालेला आहे आजचा पण. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ बनवायचा असेल तर मटेरियल डाउनलोड करावं लागणार आहे. मटेरियल डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला सांगून दिलेली आहे. स्टेप कशी दिली सांगितलेलीच आहे. तर तुम्हाला डेमो व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघायचा असेल तर व्हिडिओ पण पूर्ण बघावं लागणार आहे. आणि हावाला डेमो व्हिडिओ डाउनलोड करायचा असेल तर इंस्टाला जाऊन तुम्हाला भेटून जाईल. तर आपण यावाला व्हिडिओला सुरुवात करत आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक डेमो बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला हावाला डेमो व्हिडिओ आवडला असेल भावांनो तर लाईक करा यावाला व्हिडिओला. आणि चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सिंपली आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे, जो आजचा आपला बीटमार्क प्रोजेक्ट राहणार आहे. याच्यात मी तुम्हाला सगळ्या प्रकारचे बीट लावून दिलेले आहेत भावांनो. बीट काय अशा प्रकारचे असणार आहेत. आता आपल्याला सिंपली भावांनो याच्यात आपण सृष्टीचा व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला जसं की डेमो व्हिडिओ आपण बघितलाच. आता आपल्याला सिंपली सृष्टीचे फोटो आपल्याला एक बार इथून शोधून घ्यायचे आहेत भावांनो. सर्व फोटो इथून ॲड करायचे आहेत. तर जेवढे फोटो मी तुम्हाला दिलेले आहेत भावांनो तेवढे सगळे तुम्ही ॲड करा, ठीक आहे. तर हे फोटो डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला एक लिंक प्रेसेट खाली एक डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेलीच आहे. तर त्याला ओपन करायचे आहे. आता एक वेळेस आपल्याला फक्त इथून फोटो शोधायचे आहेत भावांनो, कारण की आपण फक्त एक वेळेस फोटो आपल्याला मिळाले की व्हिडिओ बनवणं खूप सोपं होऊन जाईल आपल्याला. तर आपण लवकरात लवकर एक बार फोटो इथून शोधून घ्यायचे आहेत. तर एक वेळेस आपल्याला फोटो सापडून गेलेले आहेत, ठीक आहे. तर एक वेळ आपल्याला फोटो सापडले की व्हिडिओ बनवण्यास खूप सोपं होऊन जाते. तर आता आपल्याला फोटो सिलेक्ट करायचा आहे. जो हावाला बटन आहे भावांनो याच्यावर येऊन आपल्याला इथून फोटो कट करायचा आहे. तर सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण याच्यातून फोटो ॲड कट करू शकतो भावांनो. तर लवकरात लवकर आपण फोटो इथून यूज करून घेऊया. तर फोटो यूज करण्याची प्रोसेस तुम्हाला माहीतच झालेली असेल. तर आपण इथून फोटो ॲड करत आहोत. तर मी आणखी थोडेसे फक्त 4 ते 5 फोटो इथून यूज करेल. त्याच्यानंतर आपला व्हिडिओ इथून पूर्णपणे बनवून होऊन जाईल रेडी. तर ठीक आहे, आपण आता एक मी इथून लास्ट फोटो यूज करणार आहे. आता आपल्याला भावांनो सिंपली आपण इथपर्यंत फोटो यूज केलेले आहेत. तुम्हाला इथून पूर्ण फोटो हे यूज करायचे आहेत. आता मी येऊन जाईल इथून पहिल्यावाल्या बीटवर आल्याच्या नंतर भावांनो आता आपल्याला एक फक्त याच्यावर ब्लॅक स्क्रीन फोटो आणि त्याच्यानंतर सृष्टीच्या जो नावाची PNG आहे ती यूज करून घ्यायची आहे. तर आपण सिंपली इथून ब्लॅक स्क्रीन फोटो यूज करायचा आहे. सुरुवातीला ब्लॅक स्क्रीन फोटो आपल्याला पहिल्यावाल्या बीटपासून यूज करायचा भावांनो. तर पहिल्यावाली बीट तर तुम्हाला मिळूनच जाईल. आता आपल्याला हाला ब्लॅक स्क्रीन फोटो यूज करायचा आहे. याला जो हा मूव आणि ट्रान्सफर नावाचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर येऊन आपल्याला याला झूम आउट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याला अशा प्रकारे इथून खालून सेट करून भावांनो पहिल्या लास्टवाल्या बेटपर्यंत घेऊन जायचं आहे सोप्या पद्धतीने. आता आपल्याला सिंपली भावांनो यावाल्या लेअरला इथून करून घ्यायचं आहे कट. आणि जी काय आता आपल्याला नावाची PNG आहे भावांनो सृष्टीच्या, तर ती PNG पण इथून ॲड करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारची PNG कसे बनवायचे असतात तुम्हाला खाली कमेंट करू शकता भावांनो. मी अशा प्रकारच्या नावाची PNG कसे बनवायचे असतात त्याच्यावर एक नवीन कडकचा व्हिडिओ घेऊन येईल. आणि संध्याकाळी आपल्याला आजचा व्हिडिओ म्हणजे मटेरियल कसे डाउनलोड करायचे ते त्याच्यावर एक व्हिडिओ येऊन जाईल भावांनो सिंपली. आता आपल्याला सुरुवातीला येऊन इथून याच्यावर एक ओव्हरले इफेक्ट यूज करायचा भावांनो. ज्या ओव्हरले इफेक्टची लिंक पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेलीच आहे. तर लवकरात लवकर हावाला ओव्हरले इफेक्ट आपण इथून ॲड करून घेऊया. तर हावाला ओव्हरले इफेक्ट आपण एक बार मागे यूज केलेला आहे, बट स्टील तो वाला व्हिडिओ म्हणजे ठीक आहे, जाऊ दे सोडा. तर यावाला लेअर आपल्याला इथून सिलेक्ट करायचा आहे. यावाला लेअरला इथून कट करून घ्यायचा आहे पहिल्याला बीटपासून. आता एक इमोजी याच्यावर यूज करायचा भावांनो. ज्या इमोजीची लिंक आली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल तुम्हाला. तर हावाला इमोजी आपल्याला याच्यावर एक यूज करायचा आहे. तर सॉरी हा नसता तो एक आपला PNG इमोजी आहे. तर हावाला PNG इमोजी आपल्याला याच्यावर यूज करायचा आहे. यावाला इमोजीला मी अशा प्रकारे इथून सेट केलेला आहे. आता आपल्याला सिंपली भावांनो याच्यात शेक इफेक्ट लावायचे आहेत. त्याच्यानंतर आपला व्हिडिओ इथून पूर्णपणे बनवून जाईल रेडी. तर लवकरात लवकर आपण याच्यात शेक इफेक्ट ॲड करून घेऊया भावांनो. बॅक यायचं आहे आपल्याला, शेक प्रेसेट डाउनलोड करायचा आहे. शेक प्रेसेटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे.
तर शेक इफेक्ट अशा प्रकारचा असणार आहेत भावांनो. याच्यात 2 इफेक्ट दिलेले आहेत. तर 2 इफेक्ट आपला व्हिडिओ पूर्ण इथून बनवून जाईल रेडी. तर सुरुवातीला आपल्याला पहिलावाला जो इफेक्ट आहे आपला त्या फोटोला सिलेक्ट करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचा आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर भावांनो आपल्याला सिम्पली जो हा 3 डॉटेडवाला बटन आहे त्याला इथून सिलेक्ट करून याचा इथून इफेक्ट कॉपी करायचा आहे. त्याच्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे भावांनो. सुरुवातीचे जेवढे काही छोटे फोटो असतील भावांनो, तुमच्याकडे 7 ते 8 फोटो असणार आहेत ते, तर त्या आपल्याला फोटोंना हा वाला इफेक्ट इथून पेस्ट करायचा. तर त्याच्यानंतर आपल्याला जो दुसरावाला इफेक्ट आहे तो आपल्याला दुसऱ्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा असेल तर आपण पहिले हाच वाला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा. तर इफेक्टला ॲड करेपर्यंत जर व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करू शकता. आता आपला पहिलावाला इफेक्ट इथून ॲड झालेला आहे. बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर भावांनो शेक प्रेसेटला परत वापस जायचा. त्याच्यानंतर जो दुसरावाला इफेक्ट आपल्याला इथून सिम्पली कॉपी करायचा आहे. हा वाला इफेक्ट इथून कॉपी झाल्यानंतर भावांनो आपल्याला यायचा आहे मेन प्रोजेक्टला. मेन प्रोजेक्ट आल्यानंतर भावांनो आपल्याला हा वाला इफेक्ट पहिले तर इमोजी ॲड करायचा आहे. इमोजीतून ॲड झाल्यानंतर याच्यातून आपल्याला जो हा टाईल्सवाला ऑप्शन आहे तो अशा प्रकारे इथून रिमूव्ह करायचा आहे. त्याच्यानंतर जेवढे काही आपल्याकडे मोठे फोटो अवेलेबल आहेत तेवढ्या सगळ्या मोठ्या फोटोला हा वाला इफेक्ट इथून पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपला व्हिडिओ इथून पूर्णपणे बनवून जर रेडी. भावांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता तुम्ही यावाल्या व्हिडिओला. आणि जर भावांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज.